वेलकम फ्रेंड्स, Mpsc नोट या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्राचीन भारत कालखंडावर महत्त्वपूर्ण असे 50 प्रश्नसंच बघा. 50 जवळजवळ प्रश्न आहेत आणि त्याची उत्तर आहेत बघा. आणि खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपण एकदम जे रेअर क्वेश्चन आहेत ते घेतलेले आहेत. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुमच्या नक्कीच फायदेशीर ठरणार आहे आणि पूर्ण प्राचीन भारतावर काय होणार आहे, रिव्हिजन जवळजवळ पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, सिंधू संस्कृती येथील रस्ते कसे होते? ते कसे होते? चौकोनी आणि सरळ मार्गाने होते. नंतर हडप्पा आणि मोहनजोदडो ही शहरे कोणत्या प्रमुख नदी काठी वसली होती? ही कोणती? रावी नदी काठी होती. सिंधू घाटी संस्कृती येथील भाषा कोणती होती? ती भाषा होती चित्रलिपी, पण ती सध्या वाचन करण्यात आलेली नाही. ती काय सध्या अज्ञात आहे. बिना दुर्ग असणारे एकमेव शहर कोणते होते? चंदूगड म्हणून होतं बघा. दुर्ग म्हणजे किल्ला. 5वा क्वेश्चन पहा, मोहनजोदडो मधील सर्वात मोठे भवन कोणते होते? तर तुम्हाला माहित असेल, धान्यागार काय होतं, त्यांचं मोठं धान्याचं क्वार्टर सर्वात मोठं असायचं, तर ते सर्वात मोठं भवन असायचं. त्यानंतर मोठे स्नानागर आपण म्हणतो ग्रेट बाथ बघा, हे कुठे आढळले? ते कुठं आढळले? मोहनजोदडो किंवा मोहनजोदडो म्हणतो आपण, तिथं ते आढळले होते. बौद्धचा अर्थ काय आहे? तर काय आहे? ज्ञान प्राप्ती. गौतम बुद्धांनी प्रथम प्रवचन कोठे दिले होते? कुठे दिले होते? सारनाथ. बौद्धांचे पवित्र ग्रंथाचे नाव काय? त्रिपिटक म्हणतात त्यांना. बुद्धांचा मृत्यू कधी झाला होता? इसवी सन पूर्व 483 मध्ये झाला होता. महावीर कोण होते? हे महावीर जैन धर्म आहे बघा, त्यांचे 24वे तीर्थकार होते. भारतात जैन धर्माचे संस्थापक कोण आहेत? तर कोण आहेत? तर महावीर जैन हे आहेत. त्यानंतर 13वा क्वेश्चन पहा, 14वा क्वेश्चन, 12 झाले, 13वा नाही घेण्यात आला बघा. 14वा, दक्षिण भारतातील जैन प्रमुख केंद्र कुठे आहे? तर कुठे? श्रवणबेळगोळा, कर्नाटक येथे. पुन्हा एकदा ऐका, दक्षिण भारतातील जैन प्रमुख केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे? श्रवणबेळगोळा. भारतातील कोणते असे राज्य होते ज्यांनी प्रथम हत्तीचा वापर केला होता? कोणत्या राज्याने वापर केला होता? मगध. सिकंदर व अलेक्झांडर म्हणतो आपण, तर याच्या शिक्षकाचे नाव काय होते? ते होते अरस्तू. अलेक्झांडर किंवा सिकंदर व पोरस यांची लढाई कुठे झाली? तर कुठे झाली? हायडेस्प्रिजमध्ये किंवा झेलमच्या तटावर झाली होती. यहुदी यांचे धार्मिक पठण यांचे नाव काय? म्हणजे पुस्तकाचं नाव काय? मुसा संहिता. युनानी यांना भारताबाहेर कुणी पाठवले? चंद्रगुप्त मौर्य. बिंदुसार यांच्या काळात अशांती कोठे होती? जे चंद्रगुप्त यांचा मुलगा आहे बघा बिंदुसार, तर याच्या काळात अशांती कुठे होती? बिंदुसार, तर याच्या काळात अशांती कुठे होती? तक्षशिला येथे होती. बिंदुसार आणि बिंबिसार यामध्ये जरा कन्फ्युजन होऊ नका. बिंदुसार हा चंद्रगुप्त मौर्याचा यांचा मुलगा होता. 21वा क्वेश्चन पहा, इंडिका हे पुस्तक कोणी लिहिले? मेगस्थीस यांनी लिहिले. नंतर मौर्य दरबारात युनानी दूत कोण होता किंवा कोण होते? ते मेगस्थीस होते, ज्यांनी इंडिका हा ग्रंथ लिहिलाय भारताच्या प्रशासनावर. नंतर 23वा क्वेश्चन पहा, अशोकाच्या जीवनावरील कलिंगचा प्रभाव कोणत्या शिलालेखातून मिळतो? कलिंगचा प्रभाव कोणत्या शिलालेखातून मिळतो अशोकाच्या? तर 13वा शिलालेख, याच्यामध्ये कलिंग विजयाची घटना प्रस्तुत केली. अशोकाचे शिलालेख हे कोणत्या लिपीतून लिहिले होते? तर कोणी होते? ब्राह्मी लिपीत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे प्रथम शासक होता ज्यांनी शिलालेख लिहिले, त्याच्यावर संदेश कोरलेले असायचे. नंतर 25वा क्वेश्चन पहा, चरक हे कोणाच्या येथे राज्य चिकित्सक म्हणून काम करीत होते? महर्षी चरक म्हणतो आपण, ते कोणाचे येथे राज्य चिकित्सक होते? सम्राट कनिष्कच्या येथे. कोणत्या शासकाला शिलालेखाचा जनक म्हणतात? कोणाला? सम्राट अशोकला. कुशाण वंश या वंशातील प्रमुख शासकाचे नाव काय? कनिष्क, सम्राट कनिष्क. मी तुम्हाला सांगितलं कुशाणमधला, जे चीनी होते आणि इंडियन होते. नंतर बघा 28वा क्वेश्चन, जैन साहित्याला काय म्हणतात? तर काय म्हणतात? अंग म्हणतात. त्याच्यात महत्त्वाचं पुस्तक म्हणजे अंगुत्तरनी, काय तुम्हाला माहीत असेल. कनिष्काच्या काळात प्रमुख साहित्यकार कोण होते? अश्वघोष व नागार्जुन.
30वा क्वेश्चन पहा, मोहरवलीमध्ये जो गंजरहित लोहस्तंभ आहे ते कोणी स्थापन केला आहे? हा गुप्त शासकांच्या काळात निर्माण झाला आहे. भारतीय संस्कृतीचे स्वर्णयुग कोणत्या कालखंडात म्हणतात? ते कोणत्या? गुप्त कालखंडात. मेघदूत यांचे लेखन कोणी केले आहे? ते कालिदासाने लेखन केले. मेघदूत या पुस्तकाचे लेखन कोणी केले? कालिदासने केले. 33वा क्वेश्चन पहा, कोणाच्या कालखंडात अजिंठा गुफा निर्माण झाल्या? कोणाच्या? ते गुप्त काळात निर्माण झाल्या. अधिकांश चोल मंदिरे, चोल खाली बघ दक्षिण प्रांतात तमिळनाडू या ठिकाणी काय होते? चोल राज्य होतं. तर ते चोल मंदिरे कोणाला समर्पित आहेत किंवा चोल राजांनी अधिकांश मंदिरे कोणत्या देवतेला समर्पित तयार केलेली आहेत? तर कोणत्या? शिव देवतावर. एलोरा गुफा, जे अजिंठा आणि एलोरा आहे बघा औरंगाबाद इथे, तर त्यामध्ये एलोरा गुफामध्ये कैलासनाथ मंदिर कोणी बनवले होते? तर कोणी? कृष्ण पहिला यांनी बनवले होते. नंतर 36वा क्वेश्चन, चोल राजांचे शासन कोठे होते? तर तमिळनाडूमध्ये. मी तुम्हाला आत्ता सांगितलं. त्यानंतर बघा 37वा क्वेश्चन, हर्षरचित लेखन कोणी केलेले आहे? ते बाणभट्टांनी लिहिलेले माहीत असेल. 38वा क्वेश्चन पहा, खजुराहो मंदिराचे निर्माण कोणी केले आहे? हे कोणी? राजपूत राजांनी, जे चंदेल शासक होते बघा, तर त्यांनी निर्माण केले. मिहिर भोज हे राजपूतांच्या कोणत्या वंशाचे किंवा कोणत्या वंशाशी संबंधित आहे? पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का? मिहिर भोज हे राजपूतांच्या कोणत्या वंशाशी संबंधित आहे? कोणत्या? प्रतिहार वंश. हेनसांग कोणाच्या कालखंडात भारतात आला? ते राजा हर्षवर्धन यांच्या काळात आला. भारताचे नालंदा विश्वविद्यालय कोणत्या राज्यात स्थित आहे? तर बिहार राज्यामध्ये आहे. नालंदा विश्वविद्यालय कुठे आहे? बिहारमध्ये आहे. तक्षशिला माहीत असेल तुम्हाला, ते उत्तरेला आहे. कोणार्क मंदिर कोणत्या देवाला समर्पित आहे? तर सूर्यदेवतेला समर्पित आहे. सांचीचे महान स्तूप कोठे आहे? ते स्तूप महत्त्वाचं म्हणजे सांचीचं स्तूप, जे मध्य प्रदेश येथे आहे. नालंदा विश्वविद्यालयाला नष्ट करणारा पहिला मुस्लिम आक्रमणकारी कोण होता? मोहम्मद बिन बख्तियार खिलजी होता, ज्यांनी नालंदा विश्वविद्यालय तोडलं, त्यातली पुस्तकं जाळून टाकली आणि जवळजवळ संपूर्ण युनिव्हर्सिटी जाळली होती त्यावेळी, जिथे बाहेरच्या देशातून लोक त्या काळी 1500 वर्षापूर्वी काय होते? शिकण्यासाठी येत होते. 45वा क्वेश्चन पहा, प्रतिहार वंश राजपूत. प्रतिहार वंश महान राजा कोण होता? म्हणजे प्रतिहार जे राजपूत वंशाचे एक प्रकार होता. राजपूत राजे होते बघा विविध ठिकाणी, त्याच्यातला एक प्रतिहार वंश. या प्रतिहार वंशमधील महान राजा कोण होता? तर राजा भोज किंवा मीर भोज म्हणतात बघा, तो होता. वराह मीर कोण होता? हा खगोल विद्या जाणणारकार होता किंवा ॲस्ट्रॉलॉजी किंवा ॲस्ट्रॉनॉमिस्ट त्या काळी होता. सिंधवर आक्रमण करणारा प्रथम अरब सेनापतीचे नाव सांगा. सिंधवर आक्रमण करणारा प्रथम अरब सेनापतीचे नाव सांगा. मोहम्मद बिन कासिम. पृथ्वीराज चव्हाण जे राजपूत म्हणतो आपण, पृथ्वीराज चव्हाण राजपूत घराणे होते बघा, व मोहम्मद घोरी सोबत किंवा पृथ्वीराज चव्हाण मोहम्मद घोरी सोबत कोणत्या युद्धात हारला? तो कोणता होता? तारायण दुसरं युद्ध, जे 1992 मध्ये होतं. आणि तारायणचं पहिलं युद्ध कधी झालं? तर ते पहिलं युद्ध 1991 मध्ये, त्यावेळी पृथ्वीराज जिंकला होता. यावर असं आपण काय केलं आहे, मध्ययुगीनातलं बघा व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता की मेडिवल हिस्ट्रीचे जे टॉपिक आपण लेक्चर घेते त्यामध्ये तुम्हाला ते क्लिअर होऊन जाईल मेडिवल हिस्ट्री. त्यानंतर बघा 49वा क्वेश्चन, दिल्ली सल्तनत काळात किंवा दिल्ली सल्तनत कालखंड कधी सुरू झालं? तर 1206 मध्ये प्रथम कुतुबुद्दीन ऐबक. 1206 का डेट आहे? कारण 1206ला मोहम्मद घोरीचा मृत्यू झाला आणि मोहम्मद घोरीने ज्याला भारतात एक आपलं काय म्हणतो, भारतात जे सांभाळायला दिलं होतं प्रशासन त्यावेळी दिल्लीचं, ते होतं कोण? कुतुबुद्दीन ऐबक. आणि कुतुबुद्दीन ऐबक हा मोहम्मद घोरीचा दास होता. ज्यावेळी मोहम्मद घोरी वारला त्यानंतर तुर्क जे सेनापती होते किंवा तुर्क मंडळी होती यांनी काय केलं, यालाच सुलतान घोषित केलं
व त्यानुसार 1206 पासून दिल्ली सल्तनत सुरू झाली. दिल्ली सल्तनत ही गुलाम वंशसुद्धा मानली जाते सुरुवातीचे. आपण दिल्ली सल्तनतवर व्हिडिओ चांगले बनवले आहेत, त्यामुळे तुम्ही ते मध्ययुगीन भारता जे लेक्चर घेतलेलं आपण मध्ययुगीन भारत यावर तुम्ही ते चेक करा. नंतर शेवटचा क्वेश्चन बघा, कुतुब मिनार हे कोणत्या शासकांनी पूर्ण केले आहे? तर इल्तुमिशने काय केले? इल्तुमिश यांनी पूर्ण केले. बघा इल्तुमिश तुम्हाला माहीत असेल, जो कुतुबुद्दीन ऐबक नंतर जो राजा झाला, आरामशाला ठेवलं नाही तर तुर्क मंडळींनी काय केलं, त्याचा जो जावई होता त्याला इल्तुमिशला काय केलं किंवा त्याला सत्ता दिली, जो कुतुबुद्दीन ऐबकचा जावई होता. तर असे आपण 50 क्वेश्चन बघितले, त्यातले महत्त्वाचे पुन्हा एकदा आपण रिव्हिजन मारू जेणेकरून पुन्हा क्लिअर होऊन जाईल. बघा सिंधू संस्कृती याचे रस्ते कसे होते? चौकोनी आणि सरळ. ते कुठे बसली होती? रावी नदी काठी. तिथली भाषा काय अजून चित्रलिपी होती, ती सध्या काय वाचन करण्यात आली नाही. आणि तेथे ग्रेट बाथ सुद्धा आढळलं होतं मोहनजोदडो येथे. आणि जे मोठं भवन होतं त्याला काय म्हणत होते? धान्यगार म्हणत होते. नंतर बौद्ध कालखंड, बौद्धाचा अर्थ होता ज्ञानप्राप्ती. त्यांनी जे प्रवचन दिलं प्रथम ते सारनाथ इथे दिले. आणि बौद्धांच्या ग्रंथाचं नाव काय आहे? त्रिपिटक. बुद्धांचा मृत्यू झाला 483 इसवी सन पूर्व. व महावीर सुद्धा त्याच कालखंडात होते. जे 24वे तीर्थकार होते, जे महावीर वर्धमान महावीर म्हणतो आपण, तर त्यांनी काय याला भारतात जैन धर्माचे संस्थापक मानतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे जैन धर्माचे होते बघा, त्यामध्ये शेवटच्या काळामध्ये जे जैन धर्म स्वीकारला ते कोण होते? चंद्रगुप्त मौर्य यांनी, बिंदुसारने काय केलं, शेवटच्या काळामध्ये जैन धर्म स्वीकारला. आणि दक्षिण भारतातील प्रमुख केंद्र कुठे? श्रवणबेळगोळा, कर्नाटक येथे. ज्यावेळी दुष्काळ मोठा पडला होता त्यावेळी काय झालं, अनेक जैन तीर्थकार काय झाले होते, दक्षिणेला 2 याच्या महान हिन्यांमधून विभागले होते बघा. तर ते खाली येऊन राहिले होते. त्यावेळी ते त्याच ठिकाणी राहिले जिथे श्रवणबेळगोळा येथे राहिले होते. आणि येथेच काय झालं, जे बिंबिसार होता, हा येथेच येऊन राहिला होता. त्यानंतर जे मोठे सम्राट होते किंवा जे मोठं त्यावेळी बघा 16 महाजनपद होते, त्यामध्ये सर्वात मोठं मगध होतं. आणि मगध याच राज्याने काय केले, प्रथम हत्तीचा वापर केला होता. त्याच्यानंतर सिकंदर आणि जे चंद्रगुप्त मौर्याच्या आधी बघा एक युद्ध झालं होतं. तर ते सिकंदर होता, तर त्यांनी कोणाला, त्याच्या गुरुचं नाव काय होतं? अरस्तू. यांच्यामध्ये भरपूर लढाई झाल्या होत्या. सिकंदर के जे युनानी होतं त्यांना बाहेर कोणी हाकलून दिलं तर ते कोण दिलं? बिंदुसार मौर्याने. तर तक्षशिला जी बिंदुसारच्या काळामध्ये अशांती पसरली होती. बिंदुसार तुम्हाला माहिती आहे अशोकाचे वडील आणि चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा होता. इंडिका हे पुस्तक जे मौर्याच्या कालखंडात लिहिलं गेलं ते मेगस्थीस होतं. मौर्य दरबार युनानी दूत ठेवला होता, तर मेगस्थीस हा होता ज्यांनी पुस्तक लिहिलं. नंतर अशोकाचे शिलालेख कोणत्या भाषेत होते? ते ब्राह्मी लिपीत. अशोकाने शेवटच्या काळामध्ये जे कलिंग विजयानंतर बौद्ध धर्म स्वीकारला होता, त्याच्या आधी हिंदू धर्म होता. पण जे कलिंगचे युद्ध झालं बघा त्यामध्ये तर त्यांनी स्वतःला धर्म परिवर्तन करून सर्वांना शांतीचा संदेश दिला होता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे चरक हे कनिष्काच्या काळात होऊन गेलेला एक चांगला राजचिकित्सक होता. कोणत्या शासकाला शिलालेखाचा जनक म्हणतात? तर कोणाला? सम्राट अशोकाला म्हणतात. जैन साहित्य काय म्हणतात? तर अंग म्हणून ओळखलं जातं. कनिष्काच्या काळात प्रमुख साहित्यकार कोण होऊन गेले? ते अश्वघोष व नागार्जुन होते. त्यानंतर मेघदूतचे कोणी लिहिलेले लेखन? तर कोणी लिहिले? कालिदासाने लिहिले. कालिदासी नाटके म्हणून प्रसिद्ध सुद्धा आहेत. कालिदासी नाटके तुम्हाला माहिती प्रसिद्ध चांगले आहेत. कोणत्या कालखंडात अजिंठा गुफा निर्माण झाल्या? तर कोणत्या? म्हणजे गुप्त कालखंडात जवळजवळ 1000 वर्षानंतर निर्माण झालेले आहेत. 2ऱ्या का 3ऱ्या शतकामध्ये निर्माण झालेले आहेत. अधिकांश चोल मंदिरे कोणत्या देवाला समर्पित आहेत? तर शिव देवाला समर्पित आहेत. अजिंठा गुफा इथं हिंदू, जैन आणि बौद्ध धर्माचे काय तिथं मंदिरे सापडतात. एलोरा गुफामध्ये कैलाश मंदिर कोणी बनवलं आहे? ते कृष्ण पहिला यांनी बनवला. चोल शासकाचे शासन कुठे होते? तामिळनाडू येथे होते. नंतर चोल शासकांचा महत्त्वाचा देव म्हणजे शिव. मीर भोज हे राजपुतांच्या कोणत्या वंशाशी संबंधित आहे? तर प्रतिहार वंश. कोणार्क मंदिर कोणत्या देवाला समर्पित आहे? तर सूर्यदेवताला. सांची स्तूप पुढे आहे तर मध्य प्रदेशमध्ये आहे. नालंदा विश्वविद्यालय याला नष्ट करणारा पहिला मुस्लिम आक्रमणकारी कोण होता?
तर मोहम्मद बिन बख्तियार खिलजी म्हटलं जातं. वराहमीर कोण होता? वराहमीर एक ॲस्ट्रॉनॉट होता जो खगोलविद्या जाणकार चांगला होता. सिंधवर आक्रमण करणारा प्रथम सफल अरब सेनापती नाव काय? मोहम्मद बिन कासिम. तुम्हाला माहिती आहे आपण याचा व्हिडिओ चांगला बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही मेडिवल हिस्ट्रीच्या या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ चेक करा. कारण जे मोहम्मद पैगंबर होते तर ते 500 ते 600 कालपण 631च्या आसपास 631 आय थिंक मृत्यू झाला. त्यानंतर ते मुस्लिम धर्म प्रवचनासाठी अनेक तुर्क मंडळींनी काय केलं? पहिल्यांदा अरब व तुर्की मंडळी अनेक धर्म परिवर्तन केलं, नाही तर जे पूर्ण प्रशासन यायचे त्यांना सगळं मुस्लिम धर्म प्रवचन शिकवायचे, तर ते संपूर्ण राज्य काय मुस्लिम व्हायचं. तर जे भारतात सफल झालं सिंधवर आक्रमण करून ते मोहम्मद बिन कासिम होता. पृथ्वीराज चव्हाण व मोहम्मद घोरी. तुम्हाला माहिती पहिल्यांदा कोणाला? मोहम्मद बिन कासिम आला. नंतर मोहम्मद गजनवी जे गजनी प्रांतात होते त्यांनी अल्बोरीला सोबत आणलं होतं, जो पुस्तकं लिहिणारा वेत्ता होता, ज्यांनी ख्वारिझम साम्राज्याला हारून काय केलं होतं त्यावेळी ते त्याला जिंकून घेतला होता. त्याच्यानंतर महत्त्वाचा शासक म्हणजे मोहम्मद घोरी, जे गजनीच्या शासकांना पलटून त्यांनी ते आपली सत्ता स्थापन केली होती. हाच मोहम्मद घोरी ज्यांनी दिल्ली आक्रमण करून ते कुतुबुद्दीन ऐबकला ठेवलं होतं. आणि कुतुबुद्दीन हा पहिला सुलतान दिल्लीचा आहे ज्यांनी प्रशासनाला किंवा गुलाम वंश आहे तिथून सुरुवात झाली. आणि जे मोहम्मद घोरीनंतर पहिला झाला कुतुबुद्दीन ऐबक दिल्लीचा. कुतुबुद्दीन नंतर इल्तुमिश हे तुम्हाला माहिती आहे, नंतर रजिया, नंतर बलबन अशी ते वंशावळी आहे. तर इल्तुमिश काय होता? यांनी कुतुब मिनारचं निर्माण केलं होतं. ॲक्च्युली ती सुरुवात याच्यापासून झाली होती, कुतुबुद्दीन ऐबकच काळात झाली होती. त्याला कुतुबुद्दीन त्यावेळी पूर्ण काम नव्हतं झालं पहिलं, आणि आय थिंक दुसरं झालं. तिसऱ्याचं जे काम केलं पूर्ण ते इल्तुमिशने केलं. तिसरं आणि चौथं इल्तुमिशने पूर्ण केलं होतं. तर अशा प्रकारे आपला प्रश्नसंच येथे संपला. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्नसंच कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ नक्की आवडला ना, व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले 2 चॅनल, एक MPC नोट आणि MPC MCQ म्हणून चॅनल, तर ते दोन्हीला सबस्क्राईब करा, कारण आपण यावर अपडेटेड अशी माहिती टाकत असतो. तर मित्रांनो, थँक्यू. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे सर्वांचे आभार. थँक्यू.